बीड जिल्ह्यात भीषण अपघातामध्ये 13 जण ठार झाले. गेवराई तालुक्यातील सोनवाडी फाटा येथे बोरचा ट्रक पलटी होऊन 4 जण ठार झाले तर 1 जण गंभीर जखमी झालाय. बीडमध्ये 2 भीषण अपघात झाले. या अपघातात 13 जण ठार झाले. गेवराई तालुक्यात सोनवाडी फाटा येथे एक बोरचा ट्रक पलटी होऊन 4 जण ठार झाले तर 1 जण गंभीर जखमी झालाय. तर बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यातील धोणाऱ्यामध्ये खासगी बसला भीषण अपघात होऊन अपघातात 9 जण ठार झाले तर 27 जण गंभीर जखमी झाले. पुण्याहून लातूरकडे जाणाऱ्या सागर ट्रॅव्हल्सच्या बसला अपघात झालाय. चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि अपघात झाला. पहाटे 5 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. साठी जाताना इथं धानोऱ्यामध्ये हा अपघात घडलेला आहे आणि ज्याच्यामध्ये 9 जण जागीच इथं ही दुर्दैवी घटना आहे जी की 9 जण इथं जागीच ठार झाले आणि राहिलेले जे 18 ते 20 लोक आहेत ते गंभीर जखमी आहेत आणि त्यांना आष्टी आणि नगर रुग्णालयामध्ये हलवलं आहे. पावणे 4 वाजले होते तर आम्हाला माहिती कळाली वरून की म्हणजे एक गाडीवाल्यानं सांगितलं असं झालं म्हणून मग घटनास्थळी आम्ही आल्यानंतर तिथं सगळी आरडा वरडा चालू होती. सगळे डेड बॉडीज पडलेले होते इकडं अस्तव्यस्त पडलेलं होतं सगळं सामान आणते. मग आम्ही 2-4 मुलं आलो ते केलं. बाकीचे मग डिपार्टमेंट लाईनला फोन लावला ॲम्ब्युलन्स आणली. मग त्याच्यानंतर जे जखमी झाले त्यांना वर काढून आम्ही त्यांना प्रथम उपचारासाठी नगर येथे काहींना नगर येथे पाठवले तर काहींना आष्टी येथे पाठवलेले आहेत महिला आणि सगळे मिळून 9 महिला झालेले आहेत. त्याच्यामध्ये 2 महिला आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचा रिपोर्टर सुरेश जाधव आपल्या सोबत आहे. सुरेश, आपण पाहतो की बीडमध्ये आज 2 भीषण अपघात झाले. त्या अपघातात 13 जण ठार झाले. त्या संदर्भात काय अधिक माहिती देशील? अर्थी, आजचा जो रविवार आहे तो खरंच बीडकरांसाठी ब्लॅक संडे ठरलेला आहे. कारण जो पहाटे साखर झोपेमध्ये अपघात झाला धानोरा जवळचा, त्या अपघातामध्ये जवळपास 9 लोकांना प्राण गमावा लागला. ही दुर्दैवी अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यातले 27 जण जखमी आहेत. त्या जखमींवरती उपचार चालू आहेत. त्यातल्या 14 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. म्हणजे मृतांचा आकडा आणखी वाढतो की काय अशी चिंता आहे. आणि दुसरा जो अपघात घडलाय तो गेवराई तालुक्यातील सोनईवाडी फाट्याजवळ अपघात घडलाय. जी बोरवेलची गाडी आहे ती बोरवेलची गाडी पलटी होऊन त्यामध्येही 4 मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि त्यातले 2 जण जे जखमी आहेत त्यांना बीड जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. म्हणजे बीडकरांसाठी खरं तर आजचा हा ब्लॅक संडेच ठरल्याचं दिसून येत आहे. आरती, धन्यवाद सुरेश तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.